हरे कृष्णा आणि कोटी कोटी प्रणाम करता आजी. हरे आणि कृष्ण. आम्ही भगवत पुराण कोंकणी तर्फे ना तुम सर्वांक स्वागत करता. आणि आज आम्ही आमगेले डिवोटीज हरे कृष्ण महामंत्र चांट करूक आणि कीर्तन करूक आयली ती. सो तांकां पुराय एनकरेज करता आणि आजी कीर्तन करतले मरे तत्वळ येवन आमकां तुमगेले सुमधुर आवाज आमकां दाखोवका आणि तुमी टॅलेंट दाखोवका म्हणून मुखारसून येवका तुमी नांव दिवका म्हणून आमी मागता ती. आता फर्स्ट आमी मंगलाचरण तुकून स्टार्ट करया. ते सांगू येता आसा ती आमगे टिमाचे रश्मी भट माताजी. तुमकां पूरा जण गोत आसा आनी चिरपरिचित भरती एक्टिव मेंबर. हरे कृष्ण माताजी प्रणाम. स्टार्ट करा माताजी. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादा सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नम ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणी. हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धो जगत्पते गोपीश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा हरी बोल. रश्मी भट माताजी बारी चंद कोण तुम्ही एक डिवाइन एटमॉस्फियर क्रिएट केलं सर. आता चढ वेळ टाइम वेस्ट करत नका. फर्स्ट आमगेले अपया फर्स्ट कीर्तनीय ममता शनई माताजी तुम्ही रेडी असावे सांगत नव्हे तुम्ही. हरे कृष्णा. माताजी क्लियर अस की क्लियर नव्हे वॉइस माताजी क्लिअर असवा. ऐकत ऐकत काय क्लियर नव्हे माताजी ऑडिओ करेक्ट असते ऐकत की परफेक्ट अस माताजी. असं काय ओके. जय राधा माधव कुंज विहारी. जय राधा माधव कुंज विहारी. गोपी जनवल्लभा गिरिवरधारी. जय गोपी जना वल्लभा गिरिवरधारी. यशोदानंदना व्रज जनरंजना. यशोदानंदना व्रज
जना रंजना यमुना तीर वनचारी यमुना तीर वनचारी हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा
हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हरिनाम संकीर्तन की जय। शिला प्रभुपाद की जय। थैंक यू माता जी। हरे कृष्णा। हरी बोल ममता शेणई माताजी की जय भारी चंद कोरन तुम्ही वॉइस बरे ब्युटिफुल अस माताजी कसं एक लायक एक एटमॉस्फियर क्रिएट केलं तुम्ही रिअली तुमगेले कीर्तन हो फर्स्ट टाइम ऐकत अस दिसता भारी चंद कोण सांगली माताजी आणि ट्यून वरे फर्स्ट टाइम ऐकत अस प्रतिपटी या माताजी तुम्ही प्लीज भारी चंद सांगला हरे कृष्णा सगळ्यांचा प्रणाम धन्यवाद माताजी माता। आणि तुमक तुम्ही मग सगळ्यांचा तिकून धन्यवाद। करता बरे तुम्ही दुवे लायक कोण बारतीला दिसता आणि दू दिसता मग दिसता ताळ ताळ आणि दुवे ना होय. आणि तुम्ही लोटो 3 वरे रिपीट केले मला भारी मला तुमगेल बरे वॉइस वरे लायकच माताजी आणि करताल वरे ता जट्टू करेक्ट दा आमका ऐकले केलोपटी आमका बॅकग्राऊंड कसं म्युझिक कसं ऐकना हे परफेक्ट जाऊन ऐकला थँक्यू माताजी माताजी हरे धन्यवाद धन्यवाद। कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा। आयले थँक्स माताजी अशी येतार अब्बा हरे कृष्णा प्रणाम आता हे कलिकालांतू आम्ही कशी अब्बा एलिवेट जावचे सबलाईम कशी करचे आम्ही लाईफ म्हणून लेक्लेरी अशींची आता पुरा माताजी पुरा कीर्तन करताची तशींची आम्ही ते ऐकूचे शिला प्रभुपाद जाले तांणी हरे कृष्ण महामंत्र घालचे घरकट्टे टेप रेकॉर्डर घालचे अथवा यूट्यूब ಅಂತ असतं ते कंटिन्यूअस घालचे अथवा आमगेले कोणी गुरु वृंदाले अथवा कोणी सिनियर डिवोटीले प्रवचन असतं ते ऐकूचे आणि हरे कृष्ण महामंत्राक तुमका कसं नाही रूल ना रेग्युलेशन ना काही जाल्यार चांट करीत तुम्ही तशी चांट करचे एक ಸ್ವಲ್ಪ टाइम दिवचे देवा खातीर देव बरें प्रसन्न जाता आता मी नेक्स्ट वचा नेक्स्ट आमगेले मध्ये येता सती पद सांगू का गीतांजली कामत माताजी हरे कृष्ण माताजी स्टार्ट करेत तुम्ही हरे कृष्णा मेगे लाई एक एमर्जन्सी असेल म्हणून जाऊ सांगता ओके तुगेल नाव कसं देवा कृष्ण प्रभू कृष्ण प्रभू सांग देवा नो प्रॉब्लेम हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे चालू देवा हरे कृष्णा चंदकोन सांगल देवा सांचे डोनवर कीर्तन स्तंभिले ओके त्यातून जॉईन दावे तुम्ही ओके बारी चंदकोन सांगल देवा ओके अशी प्रतिपटी येऊन तुगेला अम्मा लोटो चंदकोन कीर्तन कोरका ओके गरकड करकी तू कीर्तन करता हा ओके नवे नवे ट्यून शिकून हंग घेऊन सांगा ओके हरे कृष्णा बारी चंदकोन हरे सांगतो कृष्णा ओके हरे कृष्णा हे आम्ही हरे कृष्ण महामंत्र अंतू तुमकां पूरे जण ಗೊತ್ತಸ जाल्यार रिची हांव सांगता रिपीट करता कृष्ण म्हूण सांगल्यार ही हू इज ऑल अट्रॅक्टिव्ह आनी राम म्हळ्यार ही हू इज रिजर्वॉयर ऑफ प्लेशर तशींच आमी हरा म्हूण सांगल्यार अड्रेसिंग द एनर्जी ऑफ द लॉर्ड हातूंत हरे कृष्ण महामंत्र कसो केला उज्जेक कंपेर केला म्हळ्यार तुमकां गोत्तसून कीर्तन करतात की गोतनाशी कीर्तन करतात की ताजी इम्पॉर्टन्स गोतनाशी कीर्तन करतात की आनी खंय कीर्तन करतात ती तें इम्पॉर्टंट न्ही तुम्ही उज्जैन हात गॅलरी हात जोडचे गॅरंटी चार डन घालून असो तो हड्डन गोत तसून घालून असो गोत नशी घालून असो तशीच आम्ही हरे कृष्ण महामंत्र केदन सांगता की तेदन आम्ही हार्ट आणि ते फुल्ली क्लियर जाता आम्ही आता जेवता ते आम्ही बॉडीक तशींची हे सोलाक फूड म्हणून सांगता ती हरे कृष्ण महामंत्र तशी तुम्ही केदनाची केदन केदन टाइम मेळट की हरे कृष्ण महामंत्र चांट करा आणि बी हॅपी म्हणून सांगता ती आम्ही इस्कॉन अंतो ओके चांट अँड बी हॅपी ओके हरे कृष्ण आता नेक्स्ट वचा आशा हेगडे माताजी तुम्ही कीर्तन स्टार्ट करीत हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे
हरे रामा हरे रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा हरी बोल भारी भावुकता उनपा दिसंग माताजी आम्ही पुरा भावुक जाली ती तिची यांची हरे कृष्ण मामंत्राची एक आमका हे म्हणत सो थँक्यू सो मच तुम खरीत कोण जॉईन जाली माताजी हरे कृष्णा अबुधाबी दकुन अबुधाबी तुकून अबुधाबी वय हरी बोल
हरी हरी बोल. बोल. फर्स्ट टाइम सो मग थोडे थँक्यू इमोशनल झाले. माताजी. फर्स्ट टाइम स्क्रीनार येतं ओके. असं. हरी तुम्ही बोल. मला तुम्ही भावुकतान पद सांगले भारी खुश जाल माताजी. प्रतिपटी अशी येवन आमकां तुमगेलें कीर्तन आमकां सिंग करून दाखोवका म्हणून आमी मागता ती. ओके. जय जय. ममता हरे माताजी तुम्ही खंय तुकून जॉईन जाली माताजी. हरे कृष्णा. मस्कताच्यान. हरी बोल हरी बोल. एक मस्कत एक अबुधाबी आम्ही दुबई असो ती पुरा जण इंडिया अंतू अबुधाबी पुरा कडेन तुकून थँक्यू सो मच. हरी बोल. हरी बोल. या ओके आता मुखार सुनोवचें. आतां आमी हें सबलायम चांटिंग आमकां डायरेक्टली देवा लोटू कनेक्ट करता. आनी हें आमकां साऊंड व्हायब्रेशन आसता. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणजे हा मंत्र आमकां ग्रॅज्युअली देवा लोटू आमगेलें रिलेशन रिवील करता. तशींची इस्कॉनाचें आमगेलें मेन ध्येय कसं नापा. आमी कसं न्ही ಸ್ವಲ್ಪ तुमी चांट करा म्हणून सांगचें आनी देवाले तर ಸ್ವಲ್ಪ बसून टाइम दिया देवाक. आनी असं न्ही प्रवचन आयकवा तशी श्रवणम कीर्तनम तशें कोर न्हू आमी ಸ್ವಲ್ಪ दिवसांनी आमकां अशें दिसता की पुरा हें जगतान पुरा कडेन देव दिसता म्हळ्यार सांत वरें देव तसले एक स्थिती येता. तेंची कृष्णाक ते पुरा भारी खुशी जाता आनी देवाक एक ಸ್ವಲ್ಪ तुमी सकाळी उठून चांट कोर न्हू अथवा असं कीर्तन कोर न्हू देव प्रसन्न जाता. तेंचे आमी ध्येय आमगेल्या भगवत पुराण कोंकणीचे सांगेल बत्ती हे मरे प्लॅटफॉर्म मरे संडे मॉर्निंग कीर्तन हें हरे कृष्ण चांटिंग प्लॅटफॉर्म आसता. तुमी येवन जॉयन जावन कितें जाय तुमकां मना अशें तितू चांट कोरून वचयता. ओके. हरे कृष्णा. आतां आमी नेक्स्ट पार्टिसिपंट आपया. आमगेले नेक्स्ट कीर्तनीय सुकन्या और नायक माताजी. हरी बोल. हरे कृष्णा. हरे कृष्ण. खंय तुकून जॉयन जाली माताजी तुमी. हरी बोल. बँगलोर. हरी बोल हरी बोल. ओके स्टार्ट. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरि बोल हरी बोल संयुक्त माताजी. हरे कृष्णा. सुकन्या माताजी तुम्ही बेंगलोरतून जॉईन झाली ती. हरी कुशल माताजी तुम्ही दॉल ದಂಪೋನು मग्न जाऊन कीर्तन करताना भारी कुशल माताजी आम्ही वरे मग्न जाऊन ऐकत अशी अशी प्रतिपटी येऊन तुम्ही कीर्तन करता म्हणून आम्ही मागता भगवत पुराण कोंकणी टी मातुकोन हरी बोल. हरे कृष्णा. आता ಆಮೇಲೆ ಕೃಷ್ಣ ಕಾನ್ಶಿಯಸ್ ಆಗ स्पिरिच्युअल रेफरन्स कसनप्पा आमगेन म्हळ्यार हरे कृष्णा चांट करा म्हूण सांगता ती आमी पद्मपुराणान सांगला की पुरा कष्ट नष्ट सिन्स पुरा वता केदन आमी हरील नाव घेताले आनी तागेल नाव चांट करता ती तेदना आनी तशींची श्रीमद भागवतमाचे 6th कॅन्टो 2nd चॅप्टर 14th श्लोकान सांगला केदन याकलो होली नेम चांट करता की इमिडिएटली तागेल पाप विमोचन जाता तो डायरेक्टली चांट करो अथवा इंडायरेक्टली करो जोकिंगली करो नेग्लेक्टफुली करो कशी करो केल्ल्यार वरे देवाक प्रसन्न करीत तशी सकट आमगेले लर्नड स्कॉलर्स वरे सांगता ती आनी नेरनेशी आमी श्रीमद भागवतम 12th कॅन्टो 3rd चॅप्टर 51 श्लोका वरे सांगता ಈವನ್ ದೋ ಕಲಿಯುಗ ಪೂರ ಓಷನ್ ಆಫ್ ಫಾಲ್ಟ್ಸ್ नवे अल्पमती अल्पायुष्य पूरा मंदमती कोणाक कने उडगोसना आणि कोणाला विषयान उल्लोचेची चांग उल्लोचना तल्लेरी वरे एक गुड क्वालिटी असता तू कारण म्हळ्यार सिंपली हरे कृष्ण महामंत्र तुम्ही चॉंट करनो एकलेन हे मेटेरियल बॉन्डेज तुकून भायर येत आणि देवाने ट्रान्सडेंटल अबोर्ड दाखोवचेत म्हणून इतकं सुलभ असतं ताजी वाट आम्ही पुरा जाण हरे कृष्ण महामंत्र चांट करूया आणि अशी कीर्तन करूया नी पुरा जाण वच्या देवाल लोकाक ओके. हरे कृष्ण हरी बोल. आता नेक्स्ट आम्ही नेक्स्ट कीर्तन ही आपेता विद्याकिनी माताजी हरी बोल. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तुम्ही काही तुकून जॉईन झाली माताजी. हरे कृष्ण. आम्ही अबुधाबी असचे. ओके हरी बोल.
थँक्यू माताजी. हरी बोल, हरी बोल. हे कृष्णा करुणा सिंधू दीनबंधू जगतपते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा
हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरी बोल माताजी. किती छान कोण सांगली माताजी. तुम्ही अशी सांगता की तुम्ही प्रति प्रोग्राम सकाळ कीर्तन सांगता असता दिसता म्हणून कशी दिसते. भारी छान कोण सांगली माताजी. मथुरा माताजी सांगेन म्हणके टचिंग कीर्तन टुडे रिअली वी आर फॉर्च्युनेट टू लिसन अँड एन्जॉय. हरी बोल म्हणून वाई रिअली ऐकल्या पशी ऐकले भारी छान कोण सांगला. विद्याकिनी माताजी तुम्ही वॉइस व्हेरी ब्युटिफुल अस माताजी. प्लीज अशीची एव्हरी टाइम येऊन कीर्तन सांगता. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. हरी बोल. आणि आता नेक्स्ट वचे आम्ही हे ओरिजिनल एनर्जी आम्ही हरे कृष्ण महामंत्र ऑफ ऑल लिव्हिंग एंटिटी म्हणून सांगतात. कसं नाही आर्टिफिशियल नाही सांगतो. कसं नाही इम्पोज करणे आमका ते ओरिजिनल एनर्जी आणि आमगेले सगळ्यात मूळ आधार ते. आणि हे कलियुगांतो बरे चांट कोरनो आम्ही जीवन परफेक्ट करेत. आता पळया आमगे पुरंदर दास्तव कनक दास्तव आणि तुकाराम संत तुकाराम त्यांनी सकाळ भजन सांगता अशी नाही हरिनाम संकीर्तन करता अशी नाही. त्यांनी परफेक्ट आहे त्यावर लाईफ तशीच आम्ही किंचित आम्ही सेव दिव्या देव खुश जातालो आणि देव राखतो मुखासून देव आमक चलून दिसतालो म्हणून आम्ही माग्या देवाले कृष्णाले. हरे कृष्ण. आता आमगेले फायनल कीर्तनीय विशाखा प्रभू माताजी तुम्ही स्टार्ट करेत. हरी बोल. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासुदेव गौर भक्त वृंदा. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna Mataji, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna Mataji. हरे कृष्णा वारी चंदकोन सांगली माताजी तुम्ही धन्यवाद तुमका हरी बोल
तुम्ही काही हरी बोल. अंजली माताजी हरे कृष्णा हरे मुंबई दाखवणं. ಹರಿ हो ಬೋಲ್ का? ಮುಂಬೈ ಬೆಂಗಳೂರು ತಕೊಂಡು ಅಬುದಾಬಿ ತಕೊಂಡು ಮಸ್ಕತ್ ತಕೊಂಡು ಪೂರಾ ಕಡೆ ತಕೊಂಡು ऑल ओव्हर द वर्ल्ड थँक्यू सो मच माताजी भारी छान कोण सांगा तुम्ही धन्यवाद तुमका हरी बोल हरे कृष्णा आता मी फायनल सेक्शन आयली त्या गेले आता पा हे आम्ही हरे कृष्णा चांट करी म्हणून सांगतात वाई प्रोसेस कसं नपा तक्का म्हणून इंगूच्या पुरजनानी तक कसं नाही प्रोसेस ना इवन सांज चढवून वरे चांट करेत ಹಂಗ ಪಳಿ ಹಂಗ आम्ही मायापूर गावात गेलताना सण चरडू त्यांनी चांट करतात ती आणि ते नरसिंह होम जातात थंय बसतात आणि काय तोंड ना अशी चंद कोण बसतात ती तशी कसं नाही ताक एक प्रोसेस म्हणना तुम्ही वर चरडू आता तर कोणी एटलीस्ट एक राऊंड चांट करत तशी ताक चड टाइम लागना 7-8 मिनिट लागता चांट करत तशी एनकरेज करा मेटेरियल हे बरे असतं ते मायापूर धामांद्वारे मेटेरियल टीचिंग बरे असतं ताजी ಒಟ್ಟು ಒಟ್ಟು तांनी स्पिरिच्युअल वर टीच करते तशी आम्ही मेटेरियल ಅಂತೂ असतची स्पिरिच्युअल थोडेंचे मी चेडू अंक टीच करचे लायक आता केलं तर मुखरसून लायक जाता आणि देव बरे प्रसन्न जाता कृष्ण ओके हरे कृष्णा